गुड मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द एसी. एसी मध्ये ना बेटा आता पुढचा जो कन्सेप्ट घ्यायचा आहे तो आपल्याला काय बेटा माहिती का, पार्ट्स ऑफ द मोटर, मटेरियल यूज्ड आणि त्याचे फंक्शन. म्हणजे काय, 3 कॉलम करायचे आपल्याला. पहिल्या कॉलम मध्ये पार्ट ऑफ द मोटर, मोटरचा पार्ट लिहायचा, कशापासून बनलेलं ते सांगायचं आणि प्रत्येकाचं फंक्शन लिहायचं. आता असा सेम फंडा आपण डीसी मध्ये पण बघितलेला आहे, तेच सेम आहे, बाकी काही जास्त फरक नाही याच्यामध्ये. कळालंय? पुन्हा एकदा काय बोललोय की आता आपल्याला मोटरचे पार्ट्स बघायचे, त्याचे मटेरियल कशापासून बनलेले ते बघायचे, त्याचे फंक्शन बघायचे. ठीक आहे, आधी क्वेश्चन घेऊन घेऊ, 3 पार्ट करू आणि मग मी एक पार्ट बद्दल सांगत जाईल, एक पार्ट बद्दल सांगत जाईल, त्याचं मटेरियल यूज आणि फंक्शन पण सांगत जाईल. ठीक आहे, सायमल्टेनियसली लिहून पण घेऊ, कन्सेप्ट पण बघू, लिहून पण घेऊ आणि कन्सेप्ट पण बघू. ओके बच्चा, ठीक आहे. चलो क्वेश्चन घ्या आधी. गिव्ह द मटेरियल यूज, गिव्ह द मटेरियल यूज and also write the function of the following parts of the motor, and also write the function, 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 and also write the function of the following part of the motor, of the following part of the motor, of the following part of the motor. ओके, 3 कॉलम करायचे, 3 कॉलम करायचे. पहिल्या कॉलम मध्ये पार्ट ऑफ द मोटर, सेकंड कॉलम मध्ये मटेरियल यूज आणि तिसऱ्या कॉलम मध्ये फंक्शन. पटकन 3 कॉलम करायचे. पहिल्या कॉलम मध्ये पार्ट ऑफ द मोटर, सेकंड कॉलम मध्ये मटेरियल यूज, थर्ड कॉलम मध्ये फंक्शन. व्हिडिओ पॉज करायचा आहे. आता पहिला पार्ट मी सांगतोय, पहिला पार्ट आहे बेटा स्टेटर फ्रेम. टाका रेडी, इथे लिहायचंय पहिल्या पार्टचं स्टेटर फ्रेम. पहिला पार्ट लिहा स्टेटर फ्रेम. लक्ष इकडे, स्टेटर फ्रेम कशापासून बनलेला असतो बेटा? कास्ट आयर्न. सगळ्यात बाहेरचा वजन आहे, कशापासून बनलेला असेल? कास्ट आयर्न. फंक्शन काय? प्रोटेक्शन ऑफ द इनर पार्ट्स. फंक्शन काय? प्रोटेक्शन ऑफ द इनर पार्ट्स. लोखंडाचं असतं, आयर्न पासून बनलेलं असतं. आणि फंक्शन काय त्याचं? प्रोटेक्शन ऑफ द इनर पार्ट्स. चलो गॅल्यू. मटेरियल यूज मध्ये लिहा कास्ट आयर्न, मटेरियल यूज मध्ये लिहा कास्ट आयर्न आणि फंक्शनच्या खाली लिहा प्रोटेक्शन ऑफ द इनरमोस्ट पार्ट ऑफ द मोटर, प्रोटेक्शन ऑफ द इनरमोस्ट पार्ट ऑफ द मोटर. पुढचं पार्ट ऑफ द मोटर लिहा स्टेटर कोर. पुढचं पार्ट ऑफ द मोटर लिहा स्टेटर कोर. पुढचं पार्ट ऑफ द मोटर लिहा स्टेटर कोर. लक्ष इकडे, स्टेटर कोर कशापासून बनलेला असतो? 2 मिनिटं सगळ्यांचं लक्ष इकडे. स्टेटर कोर कशापासून बनलेला असतो? सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग्स. कशापासून बनलेला असतं? सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. आता जो कुठलाही कोर असेल ना बेटा, तो त्याचं महत्वाचं काम असतं वाइंडिंगला प्रोटेक्ट करायचं. त्या वाइंडिंगला जसं की स्टेटर कोर असेल तर स्टेटर वाइंडिंगला प्रोटेक्शन देईल. मग तुमचं रोटर कोर येईल तर रोटर कोर काय करेल? रोटरच्या वाइंडिंगला प्रोटेक्शन देईल. काय बोललो काय नाही कळालं? स्टेटर कोर असेल स्टेटर वाइंडिंगला प्रोटेक्शन देईल, रोटर कोर असेल रोटर वाइंडिंगला प्रोटेक्शन देईल. कळाले? चलो आता स्टेटर कोर लिहा. लिहिलंय. मटेरियल यूजच्या खाली लिहा सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग, सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग, सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. फंक्शन प्रोटेक्शन, protection to the stator winding, protection to the stator winding, protection to the stator winding. ओके, थर्ड कन्सेप्ट स्टेटर वाइंडिंग. तिसरा कन्सेप्ट कुठला आहे बेटा? स्टेटर वाइंडिंग. आता वाइंडिंग म्हटलं कशापासून असतं बेटा? कॉपर. डीसी मध्ये झालं कशापासून असतं? कॉपर. याचं काम काय? फंक्शन टू प्रोड्यूस द आरएमएफ. स्टेटर वाइंडिंग आहे, स्टेटर सगळ्यात मेन सप्लाय कोणाला येतो बेटा? स्टेटरला येतो. आता प्लीज तुमच्या डोळ्यासमोर आहे ना सायमल्टेनियसली आपण जी स्टेटरची डायग्राम काढलेली आहे ना, त्यालाच मी मोटरची डायग्राम पण म्हटलं होतं. ती डायग्राम डोळ्यासमोर ठेवा, किंवा कालची डायग्राम जी होती ती पण डायग्राम डोळ्यासमोर ठेवतो. लक्षात येईल, स्टेटरला आपण काय देतो? सप्लाय देतो. म्हणजे ऑटोमॅटिकली स्टेटरला सप्लाय दिला होतो. त्याचं पहिलं काम काय? तो काय प्रोड्यूस करतो बेटा? आरएमएफ. तो काय प्रोड्यूस करतो? आरएमएफ. कळालं? चलो मग स्टेटर वाइंडिंग. स्टेटर वाइंडिंग असते कशाची? कॉपरची. फंक्शन काय? टू प्रोड्यूस द आरएमएफ. लिहून घ्या स्टेटर वाइंडिंग, स्टेटर वाइंडिंग. थर्ड घ्या स्टेटर वाइंडिंग. मटेरियल यूजच्या खाली घ्या कॉपर,
मटेरियल यूजच्या खाली लिहा कॉपर आणि फंक्शन मध्ये लिहा प्रोड्यूस द रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. प्रोड्यूस दी रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड ब्रॅकेटच्या आतमध्ये RMF. प्रोड्यूस दी रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड ब्रॅकेटच्या आतमध्ये RMF. झालंय. आता पुढचं कुठले बेटा रोटर. 3 फंडे आपले झाले. पुढचा जो फंडा चालू आहे तो म्हणजे कुठला बेटा रोटर कोर. रोटर कोर कशापासून असेल, पुन्हा कोर आहे तर कशापासून बनलेला असेल बेटा सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. याचं काम काय, पुन्हा वाइंडिंगला प्रोटेक्ट करायचं. पण कुठली वाइंडिंग, आता रोटरची वाइंडिंग. जसं स्टेटर कोर काय करायचं बेटा, स्टेटरच्या वाइंडिंगला प्रोटेक्ट करायचा, तसं रोटर कोर काय करायचं, रोटरच्या वाइंडिंगला प्रोटेक्ट करायचं. ठीक आहे, ओके. लिहून घ्या. चौथा मुद्दा रोटर कोर. रोटर कोर मटेरियल यूज सिलिकॉन स्टील. मटेरियल यूज सिलिकॉन स्टील. फंक्शन प्रोटेक्ट द रोटर वाइंडिंग. प्रोटेक्ट द रोटर वाइंडिंग. प्रोटेक्ट द रोटर वाइंडिंग. ओके. नेक्स्ट पुढचा मुद्दा रोटर वाइंडिंग. आता 5वा मुद्दा आहे तो म्हणजे कुठला बेटा, रोटर वाइंडिंग. रोटर वाइंडिंग आहे पुन्हा कशापासून असेल, कॉपर. जशी स्टेटरची वाइंडिंग कॉपर पासून होती तशी रोटरची पण वाइंडिंग कशापासून असेल, कॉपरची. स्टेटरच्या वाइंडिंगचं काम काय, टू प्रोड्यूस रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड. याचं काम काय, टू प्रोड्यूस द रोटर करंट. याचं काम काय बेटा, टू प्रोड्यूस द रोटर करंट. रोटर वाइंडिंगचं काम काय, टू प्रोड्यूस द रोटर करंट. हा झाला माझा 5वा फंडा. लिहून घ्या. रोटर वाइंडिंग. रोटर वाइंडिंग. रोटर वाइंडिंग. मटेरियल यूज कॉपर. मटेरियल यूज कॉपर आणि फंक्शन टू प्रोड्यूस द रोटर करंट. टू प्रोड्यूस द रोटर करंट. टू प्रोड्यूस द रोटर करंट. ओके. पुढच्या मुद्द्यासाठी ना बेटा, पुढचा मुद्दा माझा स्लिप रिंग्सचा आहे. स्लिप रिंग्सचा मुद्दा बघताना प्लीज तुमच्या डोळ्यासमोर स्क्विरल केज रोटर ठेवा. प्लीज तुमच्या डोळ्यासमोर स्क्विरल केज नाही, सॉरी, प्लीज तुमच्या डोळ्यासमोर स्लिप रिंग और राउंड टाइप रोटर ठेवा. माय मिस्टेक. प्लीज तुमच्या डोळ्यासमोर स्लिप रिंग और राउंड टाइप ऑफ रोटर ठेवा. ठेवूये. बरं. मटेरियल यूज स्लिप रिंग बेसिकली कशापासून असतं बेटा, कॉपर और फॉस्फर ब्रॉन्झ. कशापासून बनलेलं असतं, कॉपर और फॉस्फर ब्रॉन्झ. याचं काम काय, याचं काम काय होतं बेटा, जर तुम्ही खालच्या साईडला बघितलं तर स्लिप रिंग्समुळे रेझिस्टन्स हे कनेक्ट झालेले. कोणाला बेटा, ब्रशेसला. ठीक आहे. मग काय सांगते, कनेक्ट द रेझिस्टन्स टू द रोटर सर्किट वाया ब्रशेस. काय सांगते बेटा, इट कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस. स्लिप रिंग्सच्या खाली काय लावलेले आहेत बेटा, ब्रशेस आहेत. ब्रशेसच्या खाली तिथे रोटरचं सर्किट लावले, रेझिस्टन्स दिसतोय. राईट. म्हणजेच काय सांगताय, कनेक्ट्स द काय बेटा, रेझिस्टन्सेस. कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस. खालच्या साईडला 3 रेझिस्टन्स दिसतायत बेटा. कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस टू द स्लिप रिंग्स. म्हणजे रेझिस्टन्स आणि स्लिप रिंग्स ह्याच्यामध्ये कनेक्शन होतं. कोणामुळे पण, ब्रशेसमुळे. कोणामुळे, ब्रशेसमुळे. कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस टू द रोटर सर्किट वाया ब्रशेस. पुन्हा एकदा स्लिप रिंग्सचं काय काम आहे, इट कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस टू द रोटर सर्किट वाया ब्रशेस. इट कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस टू द रोटर सर्किट वाया ब्रशेस. अजून एकदा स्लिप रिंग्सचं काय फंक्शन आहे बेटा, इट कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस टू द रोटर सर्किट वाया ब्रशेस. कळाले. पुन्हा एकदा स्लिप रिंग्स कशापासून बनलेले, कॉपर और फॉस्फर ब्रॉन्झ. याचं काम काय, इट कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस टू द रोटर सर्किट वाया ब्रशेस. लिहून घ्या. स्लिप रिंग्स. पुढचा मुद्दा स्लिप रिंग्स. मटेरियल यूज कॉपर और फॉस्फर ब्रॉन्झ. मटेरियल यूज कॉपर और फॉस्फर ब्रॉन्झ. मटेरियल यूज कॉपर और फॉस्फर ब्रॉन्झ. फंक्शन इट कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस टू द रोटर सर्किट. इट कनेक्ट्स the resistances to the rotor circuit via brushes. It connects the resistances to the rotor circuit via brushes. पुढचं आहे बेटा ब्रशेस. ब्रशेस जर बघायला गेलं ना बेटा, तर ब्रशेस कार्बन पासून बनलेले असतात. माहिती आहे सगळ्यांना, ब्रशेस कशापासून असतात, कार्बन पासून. जर तुम्ही ब्रशेसला ऑब्झर्व केलं तर ते एकदम मध्यभागी रेझिस्टन्स आणि स्लिप रिंग्स यांच्या दोघांच्या मध्यभागी काय बेटा, ब्रशेस. ब्रशेस कुठे प्रेझेंट आहेत, रेझिस्टन्स आणि स्लिप रिंग्सच्या मध्यभागी. म्हणजेच काय, मग फंक्शन काय, इट कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस टू द स्लिप रिंग्स. ब्रशेस काय करतात, इट कनेक्ट्स द रेझिस्टन्सेस टू द स्लिप रिंग्स, स्लिप रिंग्स टू द रेझिस्टन्सेस. कळालंय. पुढचा मुद्दा घ्या. ब्रशेस. ब्रशेस मटेरियल यूजच्या खाली लिहा कार्बन. मटेरियल यूजच्या खाली लिहा कार्बन. ठीक आहे. फंक्शनच्या खाली लिहा.
It connects the resistances to the slip rings. It connects the resistances to the slip rings. ओके, एअर गॅप. पुढचं घ्या पार्ट मध्ये लिहा एअर गॅप. एअर गॅप मटेरियल काही नसतंच, ठीक आहे. याचं काम काय? एअर गॅपचं काय काम? इट प्रोव्हाइड्स द एअर गॅप इन बिटवीन. कोणामध्ये असतं बेटा? स्टेटर आणि रोटर. इट प्रोव्हाइड्स द एअर गॅप इन बिटवीन. कुठला मध्ये बेटा? स्टेटर अँड रोटर. लिहून घ्या. पार्ट मध्ये लिहा. पार्ट ऑफ द मोटर मध्ये एअर गॅप, मटेरियल यूज मध्ये डॅश करा. पार्ट ऑफ द मोटर मध्ये लिहून घ्या एअर गॅप, मटेरियल यूज मध्ये डॅश करा. फंक्शनच्या खाली लिहा इट प्रोव्हाइड्स द एअर गॅप बिटवीन द स्टेटर अँड रोटर. इट प्रोव्हाइड्स द एअर गॅप बिटवीन द स्टेटर अँड रोटर. पुढचं पार्ट ऑफ द मोटर मध्ये लिहा. पार्ट ऑफ द मोटर मध्ये लिहा. आता 9वा पार्ट चालू आहे बेटा आपला. एअर इनलेट अँड आउटलेट. एअर इनलेट अँड आउटलेट. एअर इनलेट अँड आउटलेट. लक्ष इकडे. एअर इनलेट अँड आउटलेट. तुम्हाला मोटरला कुठेतरी असे छिद्र वगैरे दिसतील किंवा असे व्हर्टिकल गॅप दिसतील, तुम्हाला हॉरिझॉन्टल गॅप दिसतील, कुठले तरी गॅप दिसतील तुम्हाला कुठलीही मोटर बघितली तर. हे गॅप का असतात? इन ऑर्डर टू प्रोव्हाइड सर्क्युलेशन फॉर द एअर. In order to provide the circulation for the air and to keep the inner parts cooler. In order to provide circulation of the air and to keep the inner parts cooler. म्हणजे सर्क्युलेशन पण घडेल आणि आतमधल्या पार्ट्सचा तो काय करेल बरं? कूलर ठेवेल. कळालंय? लिखा पडे घ्या. पार्ट मध्ये घ्या. पार्ट ऑफ द मोटर एअर इनलेट अँड आउटलेट. मटेरियल एअर आहे, कशापासून नसते, डॅश करा. आणि फंक्शन टू प्रोड्यूस द एअर सर्क्युलेशन. टू प्रोड्यूस द एअर सर्क्युलेशन and also keep the machine parts cooler. And also keep the machine parts cooler. And also keep the machine parts cooler. आता 10व कूलिंग फॅन. 10व कूलिंग फॅन. कूलिंग फॅन. फॅन शक्यतो तुमचा अल्युमिनियम पासून बनलेला असतो बेटा. फॅन शक्यतो कशापासून बनलेला असतो? अल्युमिनियम. काम काय? सर्क्युलेशन प्रोव्हाइड करणे. काम काय? सिंपल. काय होईल बेटा? सर्क्युलेशन प्रोव्हाइड करणे. लिहून घ्या. कूलिंग फॅन. कूलिंग फॅन. मटेरियल यूजच्या खाली अल्युमिनियम. मटेरियल यूजच्या खाली अल्युमिनियम आणि फंक्शनच्या खाली घ्या टू प्रोव्हाइड द एअर सर्क्युलेशन. टू प्रोव्हाइड द एअर सर्क्युलेशन. ओके. शेवटचं शाफ्ट. शाफ्ट. लक्ष इकडे. शाफ्ट म्हणजे मधला रॉड असतो बेटा. तो कशापासून बनलेला असतो? आयर्न पासून. काम काय बेटा त्याचं? रोटरला सपोर्ट देणे. काम काय? रोटरला सपोर्ट देणे. सिंपल आहे. चलो शाफ्ट लिहून घ्या. मटेरियल यूज्ड आयर्न. मटेरियल यूज्ड आयर्न आणि फंक्शनच्या खाली या प्रोटेक्ट द रोटर. टू प्रोटेक्ट द रोटर अँड ऑल्सो सपोर्ट द रोटर. टू प्रोटेक्ट द रोटर अँड ऑल्सो सपोर्ट द रोटर. इथे तुमचे सगळेचे सगळे पार्ट संपलेले आहेत. ठीक आहे. स्टार्टिंग पासून एकदा सगळेचे सगळे पार्ट बघू. सगळ्यात पहिला पार्ट कुठला होता बेटा? स्टेटर फ्रेम. स्टेटर फ्रेम कशापासून असतो? कास्ट आयर्न. ठीक आहे. काम काय? टू प्रोटेक्ट द इनर पार्ट्स. पुढचं स्टेटर कोर. कोर आहे सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग टू प्रोटेक्ट द स्टेटर वाइंडिंग. ठीक आहे. स्टेटर कोर झालं. पुढचं काय आता? स्टेटर वाइंडिंग. कशापासून? कॉपर पासून. स्टेटर वाइंडिंग कशापासून असते? कॉपर पासून. आणि काम काय? टू प्रोड्यूस द आरएमएफ. काय प्रोड्यूस करतो बेटा? आरएमएफ. पुढचं रोटर कोर. रोटर कोर कशापासून बनलेले असते बेटा? पुन्हा सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग. काम काय? टू प्रोटेक्ट द रोटर वाइंडिंग. टू प्रोटेक्ट द रोटर वाइंडिंग. पुढचं रोटर कोर झाला. आता पुढचं काय? रोटर वाइंडिंग. रोटर वाइंडिंग पुन्हा कॉपर पासून. ठीक आहे. टू प्रोड्यूस द रोटर करंट. फंक्शन काय त्याचं? टू प्रोड्यूस द रोटर करंट. पुढचं स्लिप रिंग्स कॉपर और फॉस्फोरस पासून बनलेले. काम काय? कनेक्ट द रेजिस्टन्सेस. कनेक्ट द रेजिस्टन्सेस टू द रोटर सर्किट वाया ब्रशेस. ठीक आहे. पुढचं ब्रशेस. ब्रशेस कशापासून? कार्बन पासून. ब्रशेसच्या मध्यभागी स्लिप रिंग्स आणि रेजिस्टन्सच्या मध्यभागी. ठीक आहे. इट प्रोव्हाइड्स द कनेक्शन बिटवीन द स्लिप रिंग्स अँड द रेजिस्टन्स. पुढचं बघितलं आपण एअर गॅप. मटेरियल तर काही नाहीये. ठीक आहे. फंक्शन काय याचं? एअर गॅप. हा एअर गॅप असल्यामुळे स्टेटर अँड रोटरच्या इथे काय प्रोड्यूस होतं बेटा? आयर्न प्रोड्यूस होतो. पुढचं त्याच्यानंतर एअर इनलेट आणि अनलोड. एअर इनलेट आणि आउटलेट सर्क्युलेशन प्रोव्हाइड करेल. ओके. आणि अजून एक काय? आतमधल्या पार्ट्सला कूलर ठेवेल. कूलिंग फॅन. कूलिंग फॅन कशापासून? अल्युमिनियम पासून. टू प्रोव्हाइड सर्क्युलेशन ऑफ द एअर. टू प्रोव्हाइड द सर्क्युलेशन ऑफ द एअर. शेवटचा मुद्दा शाफ्ट. शाफ्ट कशापासून बेटा? आयर्न पासून बनलेला असेल. ठीक आहे. शाफ्ट कशापासून बनलेला असेल? आयर्न पासून. टू प्रोटेक्ट
and to support the rotor. To protect and support the rotor. ओके बच्चे लोग, आता माझा पुढचा कन्सेप्ट चालू होतोय तो म्हणजे सिंक्रोनस स्पीड. टाका हेडिंग सगळेजण. सिंक्रोनस स्पीड. हेडिंग टाका सिंक्रोनस स्पीड. क्वेश्चन घ्या. डिफाइन सिंक्रोनस स्पीड and explain it in short. Define synchronous speed and explain it in short. आता सिंक्रोनस स्पीड म्हणजे काय असतो सांगितलं बेटा, कालच सांगितलं होतं. सिंक्रोनस स्पीड म्हणजे काय असतो, हा असा स्पीड असतो जो स्पीड रोटेटिंग मॅग्नेटिक फील्डचा असतो. ठीक आहे. सिंक्रोनस स्पीड इज द स्पीड ॲट विच द रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड रोटेट्स. ज्या स्पीड मध्ये रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड रोटेट होत असते त्या स्पीडला काय नाव दिले बेटा, सिंक्रोनस स्पीड. पुन्हा एकदा, सिंक्रोनस स्पीड म्हणजे काय, असा स्पीड ज्या स्पीड मध्ये रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड रोटेट होत असते. मग फॉर्म्युला काय त्याचा, ns इज इक्वल टू 120/p. ns म्हणजे सिंक्रोनस स्पीड आहे, म्हणजे फ्रिक्वेन्सी, p म्हणजे काय, नंबर ऑफ पोल्स आहेत. याच्यापैकी तुमचे जे नंबर ऑफ पोल्स आहेत ते कॉन्स्टंट राहतात. एखादी मोटर घेतली तर पोल्सची संख्या कशी राहील, कॉन्स्टंट. मग चेंज काय होऊ शकते, माझी फ्रिक्वेन्सी 50 60 घेऊ शकतो. जशी माझी फ्रिक्वेन्सी चेंज होईल तसं माझं सिंक्रोनस स्पीड काय होईल, चेंज होईल. म्हणजेच काय, सिंक्रोनस स्पीड हा फक्त आणि फक्त कशावर डिपेंडेंट आहे, फ्रिक्वेन्सीवर डिपेंडेंट, ना की नंबर ऑफ पोल्सवर. ठीक आहे. पुन्हा एकदा काय सांगितलं, ns इज इक्वल टू 120/p आहे. ठीक आहे. मग p म्हणजे काय, नंबर ऑफ पोल्स आहे. शक्यतो कुठल्याही मोटरमध्ये पोलची संख्या कशी असते, कॉन्स्टंट. म्हणजे ऑटोमॅटिकली सिंक्रोनस स्पीड माझा फक्त आणि फक्त कशावर डिपेंडेंट आहे, फ्रिक्वेन्सीवरती. गॉट इट. आधी एवढं लिहून घ्या. क्वेश्चन घेतलाय, लिखापडीमध्ये घ्या. सिंक्रोनस स्पीड इज द स्पीड ॲट विच synchronous speed is the speed at which the rotating magnetic field rotates. Synchronous speed is the speed at which the rotating magnetic field rotates. Synchronous speed is the speed at which the rotating magnetic field rotates. खाली लिहा, ns is equal to 120f/p. ns is equal to 120f/p. ns is equal to 120f/p. Where ns is equal to synchronous speed. Where ns is equal to synchronous speed, f is equal to frequency, f is equal to frequency, p is equal to number of poles, p is equal to number of poles. पुढचा पॉइंट घ्या. In order to change the synchronous speed, in order to change the synchronous speed, we have to change the frequency. In order to change the synchronous speed, we have to change the frequency. झालंय. पुढचा कन्सेप्ट, हेडिंग टाका स्लिप, SLIP, स्लिप. क्वेश्चन घ्या, डिफाइन स्लिप. क्वेश्चन घ्या, डिफाइन स्लिप. ऑल मध्ये स्टेट द एक्सप्रेशन फॉर द स्लिप ऑफ 3-phase इंडक्शन मोटर. स्टेट द एक्सप्रेशन फॉर स्लिप ऑफ 3-phase इंडक्शन मोटर State the expression for the slip of 3-phase induction motor. Question mark. State its variations. State its variations from standstill to synchronous speed. From standstill to synchronous speed. From standstill to synchronous speed. आता एक 5 मिनिटं कोणी लिहिणार नाही, सगळ्यांचं लक्ष इकडे. स्लिप. स्लिप काय बेटा, हा एक डिफरन्स आहे. कोणामधला डिफरन्स आहे, सिंक्रोनस स्पीड अँड ऍक्च्युअल स्पीड. स्लिप इज द डिफरन्स बिटवीन द सिंक्रोनस स्पीड अँड ऍक्च्युअल स्पीड. खालच्याबद्दल बोलायचं नसतं. ठीक आहे. पुन्हा एकदा पण फॉर्म्युल्यामध्ये लिहायचं असतं. ठीक आहे. स्लिप काय सांगता येईल, स्लिप इज डिफाइंड ॲज द डिफरन्स बिटवीन द सिंक्रोनस स्पीड अँड ऍक्च्युअल स्पीड. स्लिप इज डिफाइंड ॲज द डिफरन्स बिटवीन द सिंक्रोनस स्पीड अँड ऍक्च्युअल स्पीड. ठीक आहे. बरं, पुढचं हा त्याचा फॉर्म्युला झाला. s इज इक्वल टू, इथे असतं ns मायनस n/ns. इथे s म्हणजे स्लिप आहे, ns म्हणजे सिंक्रोनस स्पीड आहे, n म्हणजे काय, ऍक्च्युअल स्पीड आहे. n म्हणजे काय चलो, ऍक्च्युअल स्पीड. पर्सेंटेज ऑफ स्लिप मध्ये घेताना पर्सेंटेज घेतलं तर इंटू काय करायचं, 100. आता ना याच्या दोन कंडिशन्स आहेत स्लिपसाठी. स्लिपसाठी दोन कंडिशन्स कुठल्या आहेत, ऍट स्टँड स्टिल पहिली कंडिशन, आणि सेकंड कंडिशन ऍट व्हेन सिंक्रोनस स्पीड इज इक्वल टू द रोटेटिंग स्पीड. व्हेन सिंक्रोनस स्पीड इज इक्वल टू रोटेटिंग स्पीड म्हणा किंवा ऍक्च्युअल स्पीड म्हणा. ठीक आहे. पहिली कंडिशन ऍट स्टँड स्टिल कंडिशन. ऍट स्टँड स्टिल म्हणजे रोटर रोटेट होत नाहीये. जर रोटर रोटेट होत नाहीये, सप्लाय तर दिलेला आहे पण रोटर रोटेट होत नाहीये. सप्लाय दिलेला म्हणजे एनएस आला, पण त्याच वेळेस माझा रोटेटिंग स्पीड आलाय का बेटा, नाही आलाय. रोटर रोटेट नाही झाली. रोटर रोटेट नाही झालीये म्हणजे रोटरचा स्पीड नाहीये, म्हणजेच ऍक्च्युअल स्पीड नाहीये, म्हणजेच एनची किंमत किती आली बेटा, 0. जे बोललो अत्यंत महत्वाचं बोललं गेलं. काय सांगितलं बेटा, सप्लाय तर दिलेला आहे म्हणजे सिंक्रोनस स्पीड आला. ठीक आहे. पण ऍट स्टँड स्टिल, स्टँड स्टिल म्हणजे रोटर स्थिर.
मग होतच 0 आहे म्हणून काय झालं, ऍक्च्युअल स्पीड 0 आहे म्हणजेच तुमचा रोटेटिंग स्पीड 0 आहे म्हणजेच n ची किंमत किती आली बेटा 0. जर मी n ची किंमत 0 टाकली n = ns - n/ns आधी फॉर्म्युला n ची किंमत 0 आहे ns - 0 किंवा इथे लिहून घे स्टेप लिहून घेऊ ns - 0 अपॉन खाली किती येईल बेटा पुन्हा ns म्हणजेच किती आलं बेटा ns अपॉन ns which is equal to किती आलं 1 which is equal to 1 म्हणजे स्लिपची किंमत किती आली बेटा 1. मग पर्सेंटेज मध्ये काढायला गेलं तर स्लिपची किंमत किती आली 100%. म्हणजेच काय ऍट स्टँडस्टिल कंडिशन म्हणजेच काय ऍट स्टँडस्टिल कंडिशन स्लिपची किंमत मॅक्सिमम असते ती म्हणजे किती बेटा 1. ऍट स्टँडस्टिल कंडिशन स्लिपची किंमत मॅक्सिमम असते ती म्हणजे किती 1. पर्सेंटेज मध्ये 100%. पर्सेंटेज मध्ये काय आली बेटा 100%. पुढचा फंडा ऍट ऍक्च्युअल स्पीड इज इक्वल टू सिंक्रोनस स्पीड. आता काय जर दोघं स्पीड कसे झाले सेम. आता काल एक आपण फंडा बघितला होता बेटा आठवत की नाही का, एक कन्सेप्ट कंडिशन सांगितलं होतं. कंडिशन मध्ये काय तुमचा जो सिंक्रोनस स्पीड असतो तो थोडा जास्त असतो कोणापेक्षा ऍक्च्युअल स्पीड पेक्षा. का ते आता इथं कळेल. ठीक आहे, कालच्या फंड्याचा मिनिंग आज इथं कळेल. जर दोघं स्पीड माझे सेम झाले असते तर काय झालं असतं. जर ऍक्च्युअल स्पीड आणि सिंक्रोनस स्पीड माझा सेम झाला, जर ऍक्च्युअल स्पीड आणि सिंक्रोनस स्पीड कसा झाला सेम. जर ऍक्च्युअल स्पीड आणि सिंक्रोनस स्पीड सेम झाला तर ns - n/ns n च्या जागी काय लिहिलं ns लिहू शकते बिकॉज n = ns. ns - ns 0/ns which is equal to 0. 0 कुठली संख्या किती आलं 0 म्हणजे स्लिपची किंमत त्यावेळेस किती आली बेटा 0. म्हणजेच पर्सेंटेज मध्ये स्लिपची किंमत किती येईल 0%. कंडिशन्स कळाले. ठीक आहे, स्लिप बद्दल मला हे सगळं सांगायचं आहे. आता त्यांनी क्वेश्चन मध्ये व्हेरिएशन्स फॉर स्टँडस्टिल अँड सिंक्रोनस स्पीड म्हणजेच त्यांनी कंडिशन्स विचारल्यात आपल्याला. ठीक आहे, दोघी कंडिशन्स म्हणजेच काय केस 1 केस 2 एवढं उत्तर लिहायचं आहे. कळालं बच्चो, लिखापडी चालू करा. स्लिप हेडिंग टाका स्लिप डॅश करा पुढे. स्लिप इज डिफाइंड एज अ डिफरन्स बिटवीन द सिंक्रोनस स्पीड ब्रॅकेट चॅप मध्ये ns. Slip is defined as the difference between the synchronous speed bracket chart मध्ये ns and actual speed bracket chart मध्ये n. Slip is defined as the difference between the synchronous speed bracket chart मध्ये ns and actual speed bracket chart मध्ये n. लिहिलंय. हे दोघं फॉर्म्युले लिहून घ्यायचे. व्हिडिओ पॉज करा लिहून घ्या. झाले बेटा लिहून. Where s is equal to slip, ns is equal to synchronous speed, ns is equal to synchronous speed, n is equal to actual speed. झाले. पुढचं घ्या. ऍट स्टँडस्टिल कंडिशन केस 1 घ्या. केस 1 ऍट स्टँडस्टिल कंडिशन खालच्या बघूया. ऍट स्टँडस्टिल कंडिशन द रोटर स्पीड ब्रॅकेट चॅट मध्ये ऍक्च्युअल स्पीड ऍट स्टँडस्टिल कंडिशन द रोटर स्पीड ब्रॅकेट चॅट मध्ये ऍक्च्युअल स्पीड इज इक्वल टू 0. That is इथे लिहून घ्यायचंय. That is n is equal to 0. आता हे सगळं लिहून घ्यायचं परत. केस 1 सगळे लिहून घ्यायचे. व्हिडिओ पॉज कर. केस 1 सगळ्याच्या सगळं लिहून घ्या. केस 2 at synchronous speed is equal to actual speed. At synchronous speed is equal to the actual speed. That is, at synchronous speed is equal to actual speed. That is, n is equal to ns. सगळं लिहून घ्यायचं. That is, n is equal to ns. व्हिडिओ पॉज करायचा आहे. केस 2 सगळे लिहून घ्यायचे. ओके बच्चांनो, इथे आपलं तुमचा स्लिपचा फंडा झालेला आहे. उद्या आपण एक छोटंसं डेरिव्हेशन बघायचं आहे. डेरिव्हेशन फॉर ऍक्च्युअल स्पीडचा आपण फॉर्म्युला काढणार उद्या. ठीक आहे.
याच्यावरच काढावा लागतो आपल्याला, स्लिपच्या फॉर्म्युलावरनं काय अवघड नाही आहे. ठीक आहे, ऍक्च्युअल स्पीडचा फॉर्म्युला उद्या काढायचा आहे आणि त्याच्यानंतर रोटर फ्रिक्वेन्सीचा कन्सेप्ट शिकायचा आहे. कुठला कन्सेप्ट बेटा? रोटर फ्रिक्वेन्सीचा कन्सेप्ट. ओके बच्चो, दॅट्स ऑल. बाकीचं उद्या. हॅव अ गुड डे. थँक्यू.